नमस्कार विद्यार्थी मित्र, विभाग 3 भूगोल विभागातील सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत। विद्यार्थी मित्र, आपण अभ्यास करत आहोत विभाग 3 मधील सेमेस्टर क्रमांक 6 पेपर क्रमांक 12 राजकीय भूगोल पॉलिटिकल जिओग्राफी। त्यातला टॉपिक क्रमांक 1 म्हणजे मॉड्यूल क्रमांक 1 इंट्रोडक्शन टू पॉलिटिकल जिओग्राफी, राजकीय भूगोलाचा परिचय किंवा ओळख। हा टॉपिक क्रमांक 1 यामध्ये एकूण 4 मुद्दे आहेत। पहिला मुद्दा आहे डेफिनेशन ऑफ पॉलिटिकल जिओग्राफी, राजकीय भूगोलाच्या व्याख्या, अर्थ तो आपण पाहिलेला आहे। दुसरा मुद्दा जो आहे तो राजकीय भूगोलाची व्याप्ती, राजकीय भूगोलाचे स्वरूप कसं कालानुसार बदलत गेलं त्याचाही आपण सविस्तर अभ्यास केला। तिसरा मुद्दा होता अप्रोचेस ऑफ पॉलिटिकल जिओग्राफी, जे राजकीय भूगोलाचे दृष्टिकोन। आणि चौथा मुद्दा जो आहे तो सिग्निफिकन्स ऑफ पॉलिटिकल जिओग्राफी, राजकीय भूगोलाचे महत्व। म्हणजे असे 4 मुद्द्यामध्ये हा पहिला टॉपिक समाविष्ट आहे। आता पहिले 3 मुद्दे तर आपले सविस्तर झालेले आहेत, चौथा मुद्दा आज आपण चर्चेला घेणार आहोत। तत्पूर्वी मागील तासाला आपण पाहिलेलं होतं की राजकीय भूगोलाच्या अभ्यासाचे दृष्टिकोन किंवा राजकीय भूगोलाच्या अभ्यास पद्धती, पॉन्स या शास्त्रज्ञांनी या राजकीय भूगोलाच्या अभ्यास पद्धती स्पष्ट केलेल्या आहेत। हार्शोन यांनी या राजकीय भूगोलाच्या अभ्यास पद्धती स्पष्ट केलेल्या आहेत। हार्शोन यांनी 4 अभ्यास पद्धती स्पष्ट केलेल्या होत्या आणि राहिलेल्या 2 आणखीन इतर शास्त्रज्ञांनी त्याच्यामध्ये ऍड केलेले आहेत। कोणते दृष्टिकोन आहेत, कोणत्या पद्धती आहेत? सत्ता पृथक्करण दृष्टिकोन म्हणजे शक्तीच्या संदर्भातली जो दृष्टिकोन आहे, पॉवर अनालिसिस अप्रोच ज्याला आपण म्हणू। ऐतिहासिक दृष्टिकोन म्हणजे ज्यावेळी आपण प्राचीन काळातील, अर्वाचीन काळातील आणि भविष्य काळातील परिस्थिती कशी असेल किंवा कशी होती, कशी आहे याचा अभ्यास आपण एखाद्या प्रदेशापुरता मर्यादित करतो। स्वरूपशास्त्रीय दृष्टिकोन, एखाद्या देशाचं स्वरूप काय आहे, प्रदेशाचं स्वरूप काय आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, गुणधर्म काय आहेत, त्या अंगाने आपल्याला अभ्यास करावा लागतो। कार्यात्मक दृष्टिकोन म्हणजे एखादी राज्य संस्था कोणत्या प्रकारचं कार्य करते, जे विविध प्रकारची कार्य प्रत्येक राज्य करत असतं, त्या वेगवेगळ्या कार्याला अनुसरून राजकीय भूगोलामध्ये अभ्यास कशा पद्धतीने केला जातो। वर्तनात्मक दृष्टिकोन म्हणजे राज्यशास्त्र हे खरं तर परिवर्तनीय आहे, परिवर्तन त्याच्यामध्ये नेहमी होत असतं, बदल त्याच्यामध्ये नेहमी होत असतो। त्या बदलांचा आपण अभ्यास वर्तनात्मक दृष्टिकोन आपल्याला करावा लागतो। आणि रचनात्मक दृष्टिकोन की रचना कशा प्रकारची आहे, प्रारूप कशा प्रकारचा आहे, त्याचा आपल्याला अभ्यास राजकीय भूगोलामध्ये आपण करत असतो। हे सर्व दृष्टिकोन जे आहेत ते सर्व दृष्टिकोन आपण सविस्तर पाहिलेले आहेत, त्याच्यावरती आता आपण चर्चा करणार नाही आहोत। आपण आज जी चर्चा करणार आहोत तो वेगळा मुद्दा आहे आणि या टॉपिक मधला शेवटचा मुद्दा आहे राजकीय भूगोलाचे महत्व, सिग्निफिकन्स ऑफ पॉलिटिकल जिओग्राफी। खरं तर आतापर्यंत आपण जो अभ्यास केला, पहिला टॉपिक राजकीय भूगोलाची ओळख आपण करून घेतलेली आहे की राजकीय भूगोल म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, राजकीय भूगोलाचे स्वरूप काय आहे, राजकीय भूगोलाची व्याप्ती काय आहे आणि राजकीय भूगोलाच्या अभ्यास पद्धती कोणकोणत्या आहेत। हे 2-3 मुद्दे आपण अभ्यासले, याच्यावरून आपल्याला थोडीशी तरी कल्पना आलेली असेल की राजकीय भूगोलाच्या अभ्यासाची खरोखर गरज आहे का आवश्यकता आहे राजकीय भूगोल अभ्यासण्याची, किंवा राजकीय भूगोलाच्या अभ्यासाची आवश्यकता काय आहे, असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुमच्या थोडंफार लक्षात आलेलं असेल की राजकीय भूगोल ही मानवी भूगोलाची एक उपशाखा आहे। मानवी भूगोल आणि मानवी भूगोल ही भूगोलाची प्राकृतिक भूगोल आणि मानवी भूगोल ही ब्रॉडली आपण अभ्यास। भूगोलामध्ये आपण कशाचा अभ्यास करतो, भूगोल हा विषय कशाच्या अभ्यासाशी संबंधित आहे, अभिक्षेत्रीय भिन्नतेचा अभ्यास। अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, अभिक्षेत्रीय भिन्नतेचा अभ्यास आपण भूगोलामध्ये करतो। अभिक्षेत्रीय भिन्नता, आता ही अभिक्षेत्रीय भिन्नता म्हणजे काय की संपूर्ण पृथ्वीचा अभ्यास ज्यावेळी भूगोलामध्ये आपण करतो, पृथ्वीचं वर्णन ज्यावेळी करतो, त्यावेळी हे पृथ्वीचे वर्णन, पृथ्वीच्या पृष्ठभागावरती असणारे नैसर्गिक घटक आणि सांस्कृतिक घटक हे वर्णन करतो।
आता पृथ्वीच्या पृष्ठभागावर असणारे नैसर्गिक घटक हे वेगवेगळे आहेत. सांस्कृतिक घटक हे सुद्धा वेगवेगळे आहेत, ते भिन्न भिन्न आहेत. हे वेगळेपण कसं आहे? आणि मग आपण निसर्ग म्हणतो, मानव म्हणतो, आणि मग निसर्ग आणि मानव किंवा पर्यावरण आणि मानव यांच्यातील परस्पर संबंध कसा आहे? कारण नैसर्गिक पर्यावरणाचा मानवी जीवनावरती फार मोठा प्रभाव पडत असतो. आणि मग हे नैसर्गिक प्रदेश, हे नैसर्गिक पर्यावरण मानवी पर्यावरणावरती कसा प्रभाव पडतो, कोणता प्रभाव पडतो, त्याचा अभ्यास आपण भूगोलामध्ये करतो. म्हणजेच तो अभिक्षेत्रीय भिन्नतेचा अभ्यास. म्हणजे याच्यामध्ये विशेषतः पृथ्वीच्या पृष्ठभागावरील आढळणारे वेगवेगळे घटक असतील, त्या घटकांचं आपण निरीक्षण करतो, संशोधन करतो, नकाशाच्या साहाय्याने ते आपण दर्शवतो, त्याचं वर्गीकरण करतो. हा जो अभ्यास आहे, हा अभ्यास याच्यावरती भूगोलामध्ये समाविष्ट आहे. राजकीय भूगोलामध्ये आपण काय अभ्यास करतो की राजकीय क्षेत्राचा आपण अभ्यास करतो. एक पहा, भूगोलामध्ये अभिक्षेत्रीय क्षेत्राचा, अभिक्षेत्रीय भिन्नतेचा, आणि राजकीय भूगोलामध्ये राजकीय क्षेत्राचा आपण अभ्यास करतो. आता राजकीय क्षेत्र हे सुद्धा, याच्यामध्ये सुद्धा भिन्न भिन्नता आहे. जसं मी तुम्हाला याच्या अगोदर बऱ्याच वेळा सांगितलं की भारत पाकिस्तान सारखा नाही, चीन भारतासारखा नाही, किंवा ऑस्ट्रेलिया भारतासारखा नाही, किंवा श्रीलंका अमेरिका, याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे. हे राजकीय जे प्रदेश आहेत, हे राजकीय प्रदेश सुद्धा भिन्न भिन्न आहेत. आणि या राजकीय प्रदेशांचा, राजकीय क्षेत्रांचा आपण अभ्यास याच्यामध्ये करतो. खरं तर आपलं जग जे आहे ना, हे जग राजकीय विभागामध्ये विभागलेले आहे. म्हणजे जगाची विभागणी राजकीय भूप्रदेशांमध्ये झालेली आपल्याला पाहावयास मिळते. आता हे जे विभाजन आहे, हे जे विभाग आहे, हे मानवी इच्छेमुळं तयार झालेले आहेत, किंवा किंबहुना ते मानवानं तयार केलेले आहेत. आणि प्रत्येक मानवाला असं वाटतं किंवा आपला जो प्रदेश आहे, त्या प्रदेशाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असावं, त्याचं एक आगळं वेगळं अस्तित्व असावं. आणि मग ही मानवाची जी तीव्र इच्छा असते, कोणती तीव्र इच्छा की जो आपला राजकीय विभाग आहे, जो आपला राजकीय प्रदेश आहे, त्या राजकीय प्रदेशाचं वैशिष्ट्य हे मानव स्वतः निर्माण करत असतो. अर्थात त्याच्यावरती नैसर्गिक पर्यावरणाचाही प्रभाव पडत असलेला आपल्याला पाहावयास मिळतो. आणि मग याच्यातूनच हे जागतिक घडामोडी असतील, ते जाणून घेण्याचा मानव प्रयत्न करतो. राजकीय संघटना असतील, राजकीय संरचना असतील, प्रत्येक देशाच्या शासन पद्धती असतील, यांची आपण तुलना करतो की भारतामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती कोणत्या प्रकारची आहे, भारतातील लोकसंख्या कोणत्या प्रकारची आहे, लोकसंख्येची रचना कोणत्या प्रकारची आहे, भारताचं सर्वसाधारणपणे भारतामध्ये इतर भौगोलिक घटक कसे आहेत, भारतामध्ये शासन पद्धती कोणती आहे, भारताची संरचना कशा प्रकारच्या आहेत, याचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो, त्यावेळी तो अभ्यास इतर राज्यांच्या तुलनेमध्ये सुद्धा आपल्याला करावा लागतो, तुलना करावी लागते किंवा केली जाते. आणि म्हणून मग एखाद्या राज्याविषयी, एखाद्या भूप्रदेशाविषयी आपल्याला सखोल ज्ञान हे कुणाच्या सहाय्याने मिळतं? राजकीय भूगोलाच्या सहाय्याने मिळतं. नैसर्गिक प्रदेशाचा अभ्यास तर आपण प्राकृतिक भूगोलामध्ये, नैसर्गिक शास्त्रामध्ये करतोच, पण राजकीय घडामोडींचा अभ्यास, राजकीय प्रदेशांचा अभ्यास, राजकीय क्षेत्रांचा अभ्यास सुद्धा तितकाच महत्वाचा असतो. आणि तो अभ्यास आपल्याला राजकीय भूगोलामध्ये आपण करतो. म्हणून राजकीय भूगोल हा याचा अभ्यास अत्यंत महत्वाचा आहे. आता राजकीय भूगोल ज्यावेळी आपण एखाद्या प्रदेशाचा राजकीय भूगोल अभ्यासतो, त्यावेळी त्या प्रदेशाचे स्थान काय आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागावरती त्याचं स्थान काय, त्याची स्थिती काय आहे, त्याचा आकार काय आहे, त्याचबरोबर प्रत्येक राज्याच्या, प्रत्येक देशाच्या सीमा काय आहेत, त्याच्या सरहद्दी कोणकोणत्या आहेत, ह्या सगळ्यांचा आपल्याला अभ्यास राजकीय भूगोलामध्येच करावा लागतो. राजकीय भूगोलामध्ये ज्यावेळी आपण एखाद्या देशाचं स्थान वर्तवतो, एखाद्या देशाची स्थिती दर्शवतो, त्याचा आकार कसा आहे तो दर्शवतो, त्याच्या सीमा कोणकोणत्या भूप्रदेशांना जोडलेल्या आहेत किंवा भूसीमा कोणत्या आहेत, जलसीमा कोणती आहे, हे ज्यावेळी आपण अभ्यासतो त्यावेळी आपल्याला एखाद्या राजकीय प्रदेशाविषयी इत्यंभूत माहिती, खडानखडा ज्याला आपण माहिती म्हणतो, ते आपल्याला मिळते. मग आपल्या देशाची माहिती किंवा इतर देशांची माहिती प्रत्येक मानवाला असणं गरजेचं आहे.
त्या देशातील साधन संपत्ती कोणती आहे, कोणकोणत्या प्रकारच्या या साधन संपत्तीचा उपयोग मानवानं कशा पद्धतीने करून घेतलेला आहे, त्या देशातील, त्या प्रदेशातील किंवा त्या राजकीय भूप्रदेशातील लोकसंख्या कोणत्या प्रकारची आहे, लोकसंख्येची गुणवत्ता कोणत्या प्रकारची आहे, किंवा त्या लोकसंख्येच्या कार्यावरती तेथील साधन संपत्तीचा कसा प्रभाव पडलेला आहे, नैसर्गिक पर्यावरणाचा कसा प्रभाव पडलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण राजकीय भूगोलामध्ये अभ्यासतो. एवढंच नाही तर आपण अर्थशास्त्रामध्ये आर्थिक क्रियांचा आपण अभ्यास करतो. पण राजकीय भूगोलामध्ये सुद्धा आर्थिक बाबींचा समावेश फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. आर्थिक घडामोडींचा अभ्यास सुद्धा आपल्याला राजकीय भूगोलामध्ये करावा लागतो, कारण आंतरराष्ट्रीय सहसंबंध हे देवाणघेवाणीतूनच निर्माण झालेले पाहावयास मिळतात, व्यापारातूनच निर्माण झालेले पाहावयास मिळतात. आयात निर्यात ज्यावेळी आपण एखादा देश करत असतो त्यावेळी एकमेकाशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित झालेले असतात. मग एखाद्या देशाचं आयात निर्यात धोरण कशा प्रकारचं आहे, त्याचबरोबर संरक्षणात्मक धोरण कशा प्रकारचे आहे, संरक्षण मजबूत करण्यासाठी कोणकोणते उपाययोजना त्यांनी आखलेल्या आहेत, एखाद्या देशाकडे आपलं स्वतःचं सैन्यबळ कोणतं आहे, किती आहे, किती वेपन्स आहेत, म्हणजे ह्याचा राजकीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती दबदबा राहण्यासाठी, आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक स्वतःचं अधिष्ठान निर्माण करण्यासाठी प्रत्येक देशाला आपलं संरक्षणात्मक धोरण हे मजबूत करावं लागतं किंवा संरक्षणात्मक धोरण हे योग्य पद्धतीने आखावं लागतं. तर ज्यावेळी आपल्याला संरक्षण मजबूत असतं त्यावेळी इतर देशाची आपल्याला वाकडी नजर सुद्धा होत नाही. म्हणजे एकंदरीत काय की राजकीय भूगोल हा स्वतःच्या प्रदेशाची माहिती घेता घेता इतर प्रदेशाचीही माहिती आपल्याला शिकवतो. आणि भूगोलामध्ये तेच आपण अभ्यासतो की ज्यावेळी आपला परिसर आपण अभ्यासतो त्यावेळी त्या परिसराचा अभ्यास करता करता संपूर्ण जगाची ओळख करून देणारा हा भूगोल विषय आहे. तसं आपल्या प्रदेशाची, आपल्या देशाची माहिती, आपल्या देशाचं ज्ञान माहित करून घेता घेता जगातील संपूर्ण देशाची स्थिती, जगातील संपूर्ण प्रदेशाची स्थिती किंवा त्यांची संरचना, तेथील ज्ञान, हे सगळ्याची माहिती, ह्या सगळ्याचा अभ्यास आपण राजकीय भूगोलामध्ये करतो. म्हणजे एखाद्या देशाच्या अभ्यासाबरोबर संपूर्ण जगाच्या ज्ञानाची माहिती आपल्याला राजकीय भूगोलातून मिळते. म्हणून राजकीय भूगोलाचा अभ्यास हा अत्यंत महत्वाचा म्हणून ओळखला जातो. एवढंच नाही तर याच्याही पेक्षा राजकीय भूगोल हे वेगवेगळ्या घटकांशी संबंधित आहे. कोणकोणते घटक आहेत ते, जसं लोकसंख्या मी तुम्हाला सांगितलं, किंवा जसं बाबा नैसर्गिक साधन संपत्ती तुम्हाला सांगितलं, आर्थिक घडामोडी सांगितलं, किंवा त्या देशातील राज्य संस्था किंवा शासन संस्था सांगितल्या, किंवा त्या ठिकाणी घेतलेल्या निवडणुका असतील, किंवा तिथं शासन पद्धती असेल, किंवा मतदान केंद्र असतील, मतदानामध्ये जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी असतील, किंवा मतदान पद्धती असतील, ह्या ज्या जसजसा काळ बदलत जाईल तसतसं हे राज्याची कार्ये, कर्तव्य बदलत जातात. आणि मग एक आधुनिक तंत्रज्ञानाला अनुसरून एक प्रत्येक देश आपल्या देशाला फार उंचीवरती नेऊन ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. की जसं आज संपूर्ण जगामध्ये महासत्ता बनण्यासाठी अनेक देश स्वतः प्रगती करू लागलेले आहेत. अमेरिका असेल, रशिया असेल, फ्रान्स असेल, चीन असेल, भारत असेल. आता हे का, तर संपूर्ण जगावरती अधिपत्य जर गाजवायचं असेल तर आपल्या देशाला स्वयंपूर्णतेकडे नेणं गरजेचं आहे. परंतु आज जगामध्ये असा एकही देश नाही की तो स्वयंपूर्ण आहे. प्रत्येक देशाला दुसऱ्या देशाची मदत घ्यावी लागते, प्रत्येक देशाला दुसऱ्या देशाचं सहकार्य घ्यावं लागतं. आणि मग आपण कोणत्या देशाशी सहसंबंध जोडायचे, कोणत्या देशा बरेचसे आपले जगातील अनेक देश आपले मित्र असतात, आपले शत्रूही असतात. परंतु जेवढे एखाद्या देशाला शत्रू जास्त तेवढे त्या देशाची प्रगती खुंटते. आणि म्हणून प्रत्येक देशाशी मैत्रीचे संबंध प्रस्थापित करण्यासाठी त्या देशातील शासन व्यवस्था अखंडपणे प्रयत्न करत असते. याचबरोबर आपल्या देशातील नागरिकांना योग्य सेवा सुविधा देण्याचं काम शासन व्यवस्था करत असते. आणि म्हणून मग प्रत्येक देशातील लोकसमूह जो आहे त्या लोकसमूहाच्या कल्याणासाठी, त्या लोकसमूहाच्या उन्नतीसाठी, सुखी आणि समृद्ध जीवनासाठी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या
राजकीय हेतूने ज्या योजना आखलेल्या असतात त्या सर्व योजनांचा अभ्यास आपल्याला राजकीय भूगोलाद्वारेच समजतो. जे राजकीय भूगोल हे मानवाशी निगडित आहे, भूप्रदेशाशी निगडित आहे, ते राजकीय भूप्रदेशाची किंवा राजकीय क्षेत्राशी निगडित आहे. या राजकीय क्षेत्रावरती नैसर्गिक क्षेत्राचा, नैसर्गिक पर्यावरणाचा कसा परिणाम होतो, हे नैसर्गिक पर्यावरण आणि राजकीय सांस्कृतिक पर्यावरण यांच्यातील परस्पर संबंध कशा प्रकारचा आहे या सर्वाची कल्पना आपल्याला राजकीय भूगोल देतो. म्हणून राजकीय भूगोलाच्या अभ्यासाची गरज आहे. त्याचबरोबर राजकीय भूगोलाचे महत्व आपल्याला आज आधुनिक युगामध्ये फार मोठ्या प्रमाणात असलेलं पाहावयास मिळतं. राजकीय भूगोलामध्ये देशाच्या संरक्षणाच्या संदर्भात, देशाच्या विकासाच्या संदर्भात अनेक तत्ववेत्यांनी, अनेक राजकीय भूवेत्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे सिद्धांत मांडलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे राजकीय सिद्धांत मांडलेले आहेत. त्या सिद्धांताचा सुद्धा आपण अभ्यास राजकीय भूगोलामध्ये करतो, की ज्यामुळे आपल्याला जागतिक पातळीवरती राजकीय घडामोडी कोणत्या चालू आहेत, कोणता देश कोणत्या प्रकारच्या योजना आखत आहे, कोणता देश कुठं पुढे. खरं तर हे प्रत्येक देश विकसित होण्यासाठी फार मोठे प्रयत्न करत असतो. काही वेळा तो दुसऱ्यांची मदत घेतो, तर काही वेळा तो स्वतःच्या शास्त्रज्ञांच्या आधारावरती, उद्योगधंद्यांच्या आधारावरती, विज्ञान तंत्रज्ञानाच्या आधारावरती, तेथील लोकसंख्येच्या गुणवत्तेच्या आधारावरती हळूहळू विकास होत जात असतो. या सर्वांचा अभ्यास आपण राजकीय भूगोलामध्ये करतो. त्यामुळं राजकीय भूगोल हे एक अत्यंत महत्वाची भूगोलाची शाखा आहे, की जी अभ्यासने अत्यंत महत्वाचे आहे. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी टॉपिक क्रमांक 1 हा संपलेला आहे. याच्या संदर्भात एक 4 मुद्दे जे आपण सविस्तर वेगवेगळ्या लेक्चरला आतापर्यंत शिकलेलो आहोत, तर त्या संदर्भात काही तुमची शंका असेल तर ती शंका तुम्ही निसंकोचपणे विचारू शकता. ओके, थँक्यू व्हेरी मच. हा टॉपिक संपलेला आहे. आपण पुढच्या तासाला नवीन टॉपिक क्रमांक 2 सुरू करणार आहोत. आपण आज सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार. थँक्यू व्हेरी मच.